आता ही माझी खीर रेडी झालेली आहे. रेडी झाले की अजून शिजायचे? नमस्ते. नमस्ते, माझं नाव ज्योती दिलीप देवकर. मी इथं तांदळाची खीर बनवणार आहे कोकणी पद्धतची. मला 1.5 कप साखर लागणार आहे, 1.5 वाटी. आणि मी काजू पिस्ता वगैरे असे कूट करून घेतलाय. अर्धी वाटी खोबरं, नारळाची वाटीचं खोबरं किसून घेतलंय. ही वाटी एक किसून घेतली. आणि अर्धा लिटर दूध आहे. ह्याच्यात तुम्ही वेलची आणि मनुका पण टाकलेत का? हो, सगळं टाकलंय. म्हणजे पूर्ण ड्रायफ्रुट्स घेतले? ड्रायफ्रुट्स घेतले म्हणजे पूर्ण. आणि माझी वाटी काढायची. हरवली. हा, तिथे वरती तुम्ही तांदूळ ठेवले का? हो, हे तांदूळ आहे. हा, मी 1 वाटीचा भात करणार आहे. 1 वाटी तांदळाचा भात करायचा आहे. 1 वाटी तांदळाचा मी भात पूर्ण करायचा. भात करणार. बरं, आता मी हा भात घेतलाय ना, हा भात आणि खोबरं मी मिक्सरला लावणार. अच्छा, मिक्सरला वाटून घेणार. हा, डाळ ते बारीक? बारीक आहे. तर मी 1 वाटी मधला आहे ना अर्धाच भात घेणार आहे. तर जास्त मला हवा होता म्हणून मी केला होता. आणि हे खोबरं अर्धी वाटी तरी पुरं घालणार. हा हा. त्याच्यामध्ये पाणी पहिलं घालायला पाहिजे, तरच त्याचं वाटप होईल. आता मिक्सर करून घेते. हे असं वेटर केले मी. म्हणजे मला एवढं मीडियम पाहिजे होतं, मी तेवढं केलं. आता मी गॅस पेटवणार आहे. हे पातेलं ठेवलंय. हे पातेलं तापल्यावर मी याच्यामध्ये 1 चम्मच तूप घालणार आहे. आता मी या बॅटरमध्ये पाणी घालून आणखी हलवून घेणार आहे. आणि ही खीर म्हणजे अशी एकदम साधी सोपी, टेन्शन येत नाही जास्त करायला. एकदम सिंपल आहे. भात घ्यायचे, खोबरं घ्यायचं, मिक्सरला लावायचं. हे तूप टाकलंय. आता मी हे बॅटर याच्यात टाकणार. म्हणून तर एक सोपं पद्धत घेतली करायला. आता मी हे सगळं धुवून भांड्या याच्यात टाकणार. आता मी ड्रायफ्रूट शिजतानाच टाकणार आहे. ते ड्रायफ्रूट पण शिजेल. हा, असं दाताला खाली ना कडक कडक येतं ना, म्हणजे शिजून जाईल याच्यामध्ये. तुम्ही कुठल्या? आम्ही महाडचे. तुम्हाला काय आवडतं खायला? आम्ही कोकणाकडची माणसं ना. काय कोकणाकडचं स्पेशल म्हणजे ते आमच्या कोकणाची बोरं, एक वडे कोकणाचे, हे स्पेशल आमच्याकडे मानलेलं आहे. आता मी हे दूध पण लगेचच घालणार आहे याच्यामध्ये. मला खिरीमध्ये दूध गोकुळचं घालायला खूप आवडतं, कारण त्याच्याने टेस्ट छान येते. मला पिवळं अर्धा लिटर दूध लागतं खिरीला. आता हे झालं माझं. आता मी साखर पण आताच घालणार. ही 1 वाटी घातली आणि मी अजून अर्धी वाटी साखर त्याच्यात घालणार. ही अशी मी 1.5 वाटी साखर घातली याच्यात. हा, ही झालेली आहे. आता हिला फक्त शिजायचंच बाकी. त्याच्यामध्ये टाकून झालेलं आहे. अजूनही घालायचंय. अजून घालायचंय. ह्याचेच म्हणतात ना. हा, मला हे घालायचं. कड येईल ना तेव्हाच घालणार. आपल्या कोकणात काय म्हणतात त्याला? हे असलं की आपल्या कोकणात घालत नाही. आपल्या कोकणात फक्त वेलचीच घालतात. बरोबर. वेलची आता काय झालं, वेलचीची फक्त जरा मोडले. तुम्ही हे टाका. आता कोणाकडे नसेल तर तुम्ही वेलची टाकू शकता. हा, मग ही खीर कोकण आणि मुंबईची मिक्स झाली मग? फक्त मुंबईचं हेच झालं ना. हा, मग झालं ना मुंबईची. बाकी सगळं कोकणातच झालंय. हा, एसेन्स म्हणतात त्याला. मी थोडंच घेतलंय अगदी, म्हणजे जवळजवळ 4-5 गुणच घेतले. आणि याच्यामध्ये थोडं मी पाणी घालून घेणार आहे, म्हणजे कसं मिक्स होईल व्यवस्थित. आता मी हे झालं शिजायचंय. शिजायला जवळजवळ तरी 20-25 मिनिटं जाते. 1 जीव झाल्याशिवाय त्याला टेस्ट नाही येणार. टेस्ट नाही येणार. हा, आता मी याच्या चिमूटभर हळद घालणार आहे. हा, म्हणजे चिमूटभर हळद घातली म्हणजे थोडासा पिवळासा कलर आला ना, म्हणजे केसर सारखं वाटतं. हा, झालं हे. याच्यात मी आता थोडे हे त्याचा वास सुटेल. खरी म्हणजे पद्धत कशी गावची खीर बनवायची, ह्याच्यामध्ये ना हळदीचं पण घालायचं. खूप छान टेस्ट येते आणि वासही खूप दरवळतो त्या खिरीचा. आता ही माझी खीर रेडी झालेली आहे. रेडी झाले की अजून शिजायचे? थोडं कसं आहे ना, टेस्ट करायला पहिले अन्नपूर्णाला दाखवायला पाहिजे. आमच्या घरात अन्नपूर्णा आहे ना. जे काही आम्ही बनवलोय ना असं नवीन पदार्थ, तर थोडा आम्ही अन्नपूर्णाला नैवेद्य म्हणून दाखवलं जातं. दाखवलं
केला ना हम्म. तर तो देवाला आपण दाखवला. बरोबर. आपली खीर तयार आहे. ह्याच्यामध्ये आता मी थोडेसे काजू बदाम वतून टाकणार आहे. टेस्ट करू. बस ना तू पण. आता त्याने आपल्याला खीर मस्त बनवून दाखवली आहे. कोकणी पद्धतीने खीर बनवली आहे. आता त्यांना कमेंटमध्ये सांगा की त्यांनी खीर कशी बनवली.